अनंत टीदे रिफ्रेश हमी। मागच्या काही दिवसांपासून मनसे प्रमुख राज ठाकरे दिल्लीवारी करतायत, यावरून विचारलं असता खासदार विनायक राऊत यांनी सेटिंग म्हणत टोला लगावलाय। पाहूया। ह्या सेटिंगकडे फार आम्ही गांभीर्याने बघत नाही। प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला आपला पक्ष इतर पक्षांकडे घाण ठेवायचा ही पद्धत मनसेच्या प्रमुखांनी पूर्वीपासून अवलंबलेली आहे, ते आता अवलंबलेली आहे। हे 6 महिन्यापूर्वी सर्वांच्या बाजारात तशी चर्चा होती, सेटिंग झाली आणि त्यामुळे हे दिसून आलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।